The spring never came, nor the summer. समर म्हणजेच उन्हाळा. वसंत ऋतू तर आलाच नाही, पण उन्हाळा सुद्धा आला नाही. The autumn gave golden fruit to every garden, but to the giant's garden she gave none. वसंत ऋतूने सर्व बागांना सोनेरी फळं बहाल केली, पण राक्षसाच्या बागेला मात्र काहीच दिले नाही. He is too selfish, she said. शरद ऋतू म्हणाला की तो फारच स्वार्थी राक्षस आहे. So it was always winter there, and the north wind and the hail and the snow dance about through the trees. म्हणून तिथे कायम हिवाळ्याचेच राज्य होते. उत्तरी वारे, गारा आणि बर्फ झाडांमधून बागडत राहिले. One morning the giant was lying awake in bed when he heard some lovely music. heard म्हणजे ऐकले. एका सकाळी जागा होऊन बिछाण्यावर पडलेला असताना त्या राक्षसाला कुठलेसे सुरेल संगीत ऐकू आले. It sounded so sweet to his ears that he thought it must be the king's musicians passing by. ते कानाला इतके गोड वाटत होते की त्याला वाटले की नक्कीच राजाचे गवई, म्युझिशियन्स म्हणजेच गवई तिथून जात असावे. It was really only a little linnet singing outside his window, but it was so long since he had heard a bird sing in his garden that it seemed to him to be the most beautiful music in the world. खर तर तो आवाज एका लिनेट पक्ष्याचा होता, पण कित्येक दिवसानंतर त्याने आपल्या बागेत पक्षी गाताना ऐकला होता. त्यामुळे राक्षसाला ते जगातील सर्वात मधुर असे संगीत वाटले होते. Then the hail stopped dancing over his head, and the north wind ceased roaring, and a delicious perfume came to him through the open casement. रोरिंग म्हणजेच वादळ, वादळी घुंगावणी, आणि परफ्यूम म्हणजेच सुगंधी द्रव्य. मग गारांनी त्याच्या डोक्यावरचा आपला वर्षाव थांबवला आणि उत्तरी वाऱ्यांनी आपले घुंगवणे थांबवले आणि उघड्या खिडकीतून एक आल्हाददायक डिलिशियस परफ्यूम म्हणजेच आल्हाददायक सुवास त्याच्यापर्यंत पोहोचला. I believe the spring has come at last, said the giant, and he jumped out of bed and looked out. वसंत ऋतू अखेर आला असं वाटतंय, असे म्हणत राक्षसाने बिछाण्यावरून उडी मारली आणि बाहेर डोकावून पाहिले. What did he see? त्याला काय दिसलं? He saw a most wonderful sight. त्याला अतिशय सुंदर मनोहर असं दृश्य दिसलं. साइट म्हणजे दृश्य. Through a little hole in the wall, the children had crept in, and they were sitting in the branches of the trees. Crept म्हणजेच रांगत रांगत येणं. भिंतीतील एका छोट्याशा भोकातून मुले आत शिरली होती आणि झाडांच्या फांद्यांवर जाऊन बसली होती. In every tree that he could see there was a little child. त्याने बघितलं तर प्रत्येक झाडावर एक लहान मूल बसलेले होते. And the trees were so glad to have the children back again that they had covered themselves with blossoms and were waving their arms gently above the children's heads. Glad म्हणजे आनंद होणं. आणि मुलांना परत आलेलं पाहून झाडे एवढी आनंदित झाली होती की त्यांनी स्वतः फुलांनी, मोहराने स्वतःला आच्छादून टाकले होते आणि आपले फांद्यांचे हात ते हलकेच मुलांच्या डोक्यावरून झुलवत होते.
The birds were flying about and twittering with delight, and the flowers were looking up through the green grass and laughing. ट्विटरिंग म्हणजे चिवचिवाट, किलबिलाट करणं. पक्षी इकडून तिकडे उडत होते आणि मजेने किलबिलाट करत होते. आणि फुले हिरव्या गवतातून डोकी वर काढून पाहत होती आणि हसत होती. इट वॉज अ लवली सीन. सीन म्हणजे पण दृश्य. हे अतिशय सुंदर असे दृश्य होते. Only in one corner it was still winter. फक्त एका कोपऱ्यामध्ये अजूनही हिवाळाच होता. It was the farthest corner of the garden, and in it was standing a little boy. तो बागेतील अगदी टोकाचा कोपरा होता आणि तिथे एक लहान मुलगा उभा होता. He was so small that he could not reach up to the branches of the tree, and he was wandering all around it, crying bitterly. तो मुलगा इतका छोटा होता की त्याचे हात झाडांच्या फांद्यापर्यंत पोहोचूच शकत नव्हते आणि त्यामुळे तो अतिशय दुःखाने रडत झाडाभोवती फिरत होता. The poor tree was still covered with the frost and snow, and the north wind was blowing and roaring above it. बिचार झाड अजूनही गोठलेल्या दवाने आणि बर्फाने भरलेलं होतं. उत्तरी वारेही वाहत होते आणि ते त्याच्या डोक्यावर घोंगावत होते. Climb up, little boy, said the tree, and it bent its branches down as low as it could, but the boy was too tiny. ते झाड म्हणाले, मुला वर चढ. त्याने आपल्या फांद्या जितक्या खाली करता येतील, जितक्या झुकवता येतील तितक्या झुकवल्या, पण तो मुलगा फारच छोटा होता. And the giant heart melted as he looked out. How selfish I have been, he said. Now I know why the spring would not come here. ते दृश्य पाहून मात्र त्या राक्षसाचं हृदय द्रवलं. मी किती स्वार्थी बनलो होतो. तो म्हणाला, वसंत ऋतू इथे का आला नाही हे मला आता कळले आहे. I will put that poor little boy on the top of the tree, and then I will knock down the wall, and my garden shall be the children's playground forever. आधी मी त्या बिचाऱ्या छोट्या मुलाला झाडाच्या उंच टोकावर बसवतो आणि मग ती भिंत पाडून टाकतो, म्हणजे माझी बाग मुलांचे खेळायचे कायमस्वरूपी अंगण बनेल. He was really very sorry for what he had done. त्याला आपल्या कृतीचा फारच पश्चाताप होत होता. So he crept downstairs and opened the front door quite softly and went out into the garden. म्हणून तो खाली गेला आणि त्याने अगदी हळुवारपणे स्वतःचे प्रवेशद्वार उघडले आणि तो बाहेर बागेत आला. But when the children saw him, they were so frightened that they all ran away, and the garden became winter again. पण त्याला पाहून ती मुले इतकी घाबरली की त्यांनी तिथून धूमच ठोकली आणि बागेत पुन्हा हिवाळा आला. Only the little boy did not run, for his eyes were so full of tears that he did not see the giant coming. Tears म्हणजेच अश्रू. फक्त तो छोटा मुलगा पळून गेला नाही, कारण त्याचे डोळे अश्रूंनी भरल्यामुळे राक्षस येताना त्याला दिसलाच नाही. And the giant stole up behind him and took him gently in his hand and put him up into the tree. मग राक्षस हळूच त्याच्या पाठीमागून गेला आणि त्याला अलगदपणे आपल्या हातात उचलले आणि त्या झाडावर बसवले. And the tree broke at once into blossoms, and the birds came and sang on it, and the little boy stretched out his two arms and flung them round the giant's neck and kissed him.
मग राक्षस मागे त्याला उचलून ठेवल्यानंतर क्षणार्धात ते झाड फुलांनी बहरून आलं. पक्षीही झाडावर येऊन बसले आणि गाऊ लागले आणि त्या छोट्या मुलाने आपले दोन्ही हात लांबवून राक्षसाच्या गळ्याभोवती गुंफले आणि त्याचे अलगदपणे चुंबन घेतले. And the other children, when they saw that the giant was not weak any longer, came running back, and with them came the spring. आणि त्या छोट्या सगळ्या मुलांनी आता पाहिले की राक्षस आता वीक म्हणजे दुष्ट राहिलेला नाही. हे इतर मुलांनी पाहिल्याबरोबर ती मुलं सुद्धा परत पळत आली आणि त्यांच्या बरोबर वसंत ऋतूही परतला. It is your garden now, little children, said the giant, and he took a great axe and knocked down the wall. मुलांनो, ही बाग आता तुमची आहे, असे राक्षस म्हणाला. त्याने एक भल्ली मोठी कुऱ्हाड, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड, घेऊन ती भिंत पाडून टाकली. And when the people were going to market at 12 o'clock, they found the giant playing with the children in the most beautiful garden they had never seen. आणि जेव्हा मोठी माणसे 12 वाजता बाजारला निघाली होती, तेव्हा त्यांनी त्या राक्षसाला सर्वात सुंदर अशा त्या बागेत मुलांबरोबर खेळताना पाहिले. फ्रॉम द सेल्फिश जायंट बाय ऑस्कर वाइल्ड. ऑस्कर वाइल्ड यांच्या स्वार्थी राक्षस या पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.